खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. 1. भाजीपाला. भाजीपाला व त्यासारख्या इतर वस्तू. 2. सुख-दुःख. सुख आणि दुःख. 3. स्त्री पुरुष. स्त्री आणि पुरुष. 4. केर कचरा. केर कचरा व त्यासारख्या इतर वस्तू. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. 1. नीरस. नाही रस ज्यात असा तो. 2. दशमुख. 10 मुख आहेत ज्याला असा तो. 3. निर्बल. नाही बळ ज्याच्यात असा तो.
4. मूषक वाहन. मूषक आहे ज्याचे वाहन असा तो. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करून समासाचे नाव लिहा. सामासिक शब्द. विग्रह. समासाचे नाव. सामासिक शब्द चहा पाणी. विग्रह चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. समासाचे नाव द्वंद्व समास. सामासिक शब्द क्षणोक्षणी. विग्रह क्षणाक्षणाला. समासाचे नाव अव्ययी समास. सामासिक शब्द त्रिभुवन. विग्रह 3 भुवनांचा समूह. समासाचे नाव तत्पुरुष समास. सामासिक शब्द गजानन. विग्रह गजाचे आनन आहे ज्याला असा तो. समासाचे नाव बहुव्रीही समास.